अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ग्रेट महाराष्ट्र YouTube चॅनलला सबस्क्राइब करा। आपला महाराष्ट्र ग्रेट महाराष्ट्र। नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तुम्ही पाहत आहात ग्रेट महाराष्ट्र चॅनल। तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राइब करा आणि घंटीच्या चिन्हाचे बटन दाबा, म्हणजे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील। मित्रहो, आजच्या तरुण पिढीचा व्यवसाय करण्याऐवजी नोकरी करण्याकडे जास्त कल असल्याचं दिसून येतं। कमी रिस्क, पूर्वनियोजित पगार आणि वेळेची ठरलेली मर्यादा यामुळे नोकरी करणे हाच पर्याय तरुण पिढी पसंत करते। परंतु नोकरी करता करता थोडीफार जोखीम उचलून स्वतःचा व्यवसाय सुरू करणे आणि दोन्हीही गोष्टी सांभाळत आपली स्वतंत्र ओळख निर्माण करण्याची धडपड फार कमी तरुणांमध्ये बघायला मिळते। असाच सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यापासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या काशिदवाडी येथे राहणारा एक तरुण व्यावसायिक म्हणजे सूरज शंकरराव देवकर। ग्रॅज्युएशन आणि ITI झालेला सूरज साखर कारखान्यातील इलेक्ट्रिक डिपार्टमेंटमध्ये नोकरी करतो। सकाळी 8 ते सायंकाळी 5 अशी रोज 9 तास नोकरी करून उरलेल्या वेळात रिकामं न राहता त्याने शेळी पालनाचा व्यवसाय करायला सुरुवात केली। एका गायीच्या खर्चात 5 ते 6 शेळ्या जगू शकतात, त्यामुळे शेळीपालन कमी खर्चात भरपूर उत्पन्न देणारा व्यवसाय आहे। सूरजनं शेळी पालनासाठी लोकल शेळीऐवजी बोर शेळीची निवड केली। बोर हे विदेशी ब्रीड असून त्याची किंमतही इतर शेळ्यांपेक्षा जास्त आहे। आपल्याकडील स्थानिक शेळीला लागणारे आणि बोर शेळीला लागणारे खाद्य सारखेच आहे, पण बोर शेळी तब्येतीनं धष्टपुष्ट आणि तुलनेत अधिक रोग प्रतिकारक शक्ती असलेली शेळी आहे। ही शेळी मुळात आफ्रिका खंडातील असली तरीही उष्ण हवामानापासून ते बर्फाळ प्रदेशापर्यंत सर्व ठिकाणी या शेळीची पैदास होऊ शकते। सर्व शेळ्यांमध्ये बोर शेळी ही सर्वात कमी आजारी पडणारी शेळी आहे। सूरज यांच्याकडील माद्या आणि पिल्ले मिळून एकूण 25 बोर शेळ्या आहेत। 40 शेळ्यांची मर्यादा असलेला शेळी फार्म ते गेली 6 वर्ष यशस्वीरित्या सांभाळत आहेत। या व्यवसायामधून एका शेळी मागे वार्षिक 1 ते 1.5 लाख उत्पन्न नोकरी व्यतिरिक्त सूरज कमवत आहेत। भारतात अजूनही पूर्णपणे प्रस्थापित न झालेल्या बोर शेळीचा व्यवसाय करून सूरज यांनी एक अनोखे उदाहरण आजच्या तरुण पिढीसमोर ठेवले आहे, यात शंकाच नाही। चला तर अशा विदेशी जातीच्या शेळीचा व्यवसाय करताना काय काय अडचणी येऊ शकतात, या शेळ्या विकत घेताना काही फसवणूक होण्याची शक्यता आहे का, या जातीच्या शेळ्या कुठून विकत घ्याव्या, ह्या शेळ्यांची किंमत किती आहे, यांचे ब्रीडिंग कसे करता येते, विशेष म्हणजे नोकरी सोबत शेळी पालन करायचे असल्यास काय दक्षता बाळगावी, ह्या आणि अशा अनेक प्रश्नांची सविस्तर उत्तरे जाणून घेण्यासाठी बघूया सूरज देवकर या तरुण व्यावसायिकाची मुलाखत। शेतकरी बंधूंनो नमस्कार, तुम्ही पाहत आहात ग्रेट महाराष्ट्र चॅनल। आज आपण फलटण येथे आहेत। आपल्या सोबत एक सूरज देवकर हे तरुण व्यावसायिक आहेत। नमस्कार सर। नमस्ते। तुमचं नाव आणि एकदा पत्ता सांगा आमच्या सबस्क्राइबर। माझं नाव सूरज शंकरराव देवकर, मुक्काम पोस्ट काशिदवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा। फलटण पासून एक 5-6 किलोमीटरवरती आमचं एक छोटंसं गाव आहे, तिथं माझा बोरचा हा फार्म आहे। आता सध्या किती शेळ्या आहेत तुमच्याकडे? माझ्याकडे आता सध्या एक 15 फिमेल आहेत बोरच्या 100%। कधीपासून सुरुवात केली तुम्ही या व्यवसायात? मी ह्या व्यवसायात एक 6 वर्ष होत आले, 6 वर्षापासून आहे मी ह्या व्यवसायात। आता सगळ्या किती शेळ्या आहेत? माझ्याकडे आता सर्व पिल्लं वगैरे सर्व पूर्ण मिळून आता 25 क्वांटिटी आहे, 25। हा गोटा तुम्ही कधी बांधला? पहिला माझा गोटा जो होता तो छोटा होता। आता हा हे जे शेड दिसतंय तुम्हाला, हे 1 वर्ष होत आलं शेडचं काम केलेलं आहे पूर्ण। आणि आपण हे एक 40 फिमेलचे मोठ्या 40 फिमेलची कॅपॅसिटी आहे ह्या शेडची। आपल्या 40 मोठ्या शेळ्या ह्याच्यात बसू शकतात। शिक्षण काय झालंय तुमचं? शिक्षण माझं ITI झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे। मी कामाला पण आहे साखर कारखान्यात इलेक्ट्रिक डिपार्टमेंटमध्ये। तुम्ही जॉब करत करत हा व्यवसाय करताय? जॉब करत करतो। यासाठी किती कामगार ठेवलेत तुम्ही करायला? कामगार काय आपण ठेवलेलं नाही, एकच फक्त लेडीज आहे कामावरती, ते स्वच्छता वगैरे करण्यासाठी। बाकीचं जे आहे ते माझी वाईफ आणि आई, त्या दोघीच पाहतात सगळं पूर्ण। काय तुम्ही खाद्य देता ह्या? खाद्य म्हणजे बोर शेळी म्हणजे काय असं वेगळं काय नाही की तिला काय खाद्य वेगळं लागतं वगैरे, असं काहीच नाही। जी तुमची लोकल म्हणजे जी गावरान शेळी तुमची जे खायला खाते, जी घरी एक शेळी असते ती, तेच खाद्य पूर्ण बोरला पण लागतं।
असं लोकांचा काही लोकांचा समज आहे की हिचं आज किंमत जास्त आहे बाबा, हे आपल्या देशात नाही बाहेरच्या देशातलं ब्रीड आहे, ह्याची किंमत जास्त आहे म्हणजे याला काहीतरी वेगळं लागत असेल खाद्य. असं काहीच नाही. जे लोकल शेळी खाते तेच सगळं कडवळ मका गवत झाडपाला तेच खातात सगळं बोर. तुम्ही ह्या बोर जात हीच का निवडली तुम्ही ह्या व्यवसायासाठी? बोर जात मध्ये कसं आहे की आता जे आफ्रिकन बोर आहे हे निमकरांना आणलं पहिल्यांदा इंडियात. तर हे म्हणजे थोडक्यात हे इम्पोर्ट आहे, म्हणजे बाहेरच्या कंट्रीतलं आहे आणि इंडियात डेव्हलपिंग चाललंय आपल्या. तर कधी पण शेळी पालन व्यवसाय जो आहे ह्याच्यात कटिंग मार्केटपेक्षा ब्रीडिंग मार्केटचं जर तुम्ही जनावर सांभाळलं तर त्याला कधी पण रेट हा जास्तच असतो. मग जिथं 10 फिमेल सांभाळल्या आपण आणि जर कटिंगची मी फिमेल सांभाळली ती जर 10,000 रुपये मला वार्षिक उत्पन्न मिळलं तर हिचं उत्पन्न हे 15,000 रुपये मिळतं मला ब्रीडिंगचं. ब्रीडिंग पर्पजला रेट हा कधी पण जास्तच असतो कटिंग मार्केटपेक्षा. त्याच्यामुळे शेळी पालनमध्ये आपण जे ब्रीडिंगचं मार्केट आहे तेच आपण निवडलं बोर. ह्याचं काय वैशिष्ट्य आहे, ह्या जातीचं काय वैशिष्ट्य आहे? ह्या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे सगळ्यात एक नंबरचं आणि चांगलं वैशिष्ट्य म्हणजे ही जात वजन वाढ ही सगळ्यात जास्त आहे ह्याची आणि आजारी पडण्याचं प्रमाण जे ते पण कमी आहे आणि ह्याच्यात इम्युनिटी पॉवर म्हणजे सहनशीलता जे ताकद म्हणतो आपण आजारी पडल्यावर जनावरात जी ताकद ती पण चांगली असते. इम्युनिटी पॉवर जास्त आहे ह्याच्यात. आणि बाकीचं कसं असतं, बाकीचं जर जनावर आजारी पडलं शेळी लोकल शेळी तर तिच्यापेक्षा ही शेळी ती जशी शेळीची तब्येत खालावत जाते त्याप्रमाणे हिची लगेच खालावत नाही. हिच्यात ह्युमिनिटी पॉवर ही जास्त आहे कधी बोरच्या. तुम्ही आता म्हटला की ही जात इम्पोर्टेड आहे म्हणजे बाहेरच्या देशातली, ती आपल्या भागात राहू शकते का? हा, वातावरणाला सूट होऊ शकते का? बोर हे तुम्ही गुगलवरती परत यूट्यूबवरती काय व्हिडिओ आहेत अजून लोकांचे बाहेरच्या कंट्रीतले सुद्धा गुगलवरती फेसबुकवरती असतात बरोबर. तर त्याच्यात तुम्ही बघा जिथं बर्फाळ प्रदेश आहे तिथं सुद्धा बोर आहे. असे भरपूर चांगले पाय गुडघे एवढे पाय राहतात बर्फात असे सुद्धा व्हिडिओ येतात गुगलवरती. आफ्रिकेत आहे, आता आफ्रिकेतून आपल्या इथं सेट झालं निमकरांना आज एक 20-30 वर्ष होत आली बोर डेव्हलपमेंट केलं. त्या एवढ्या दिवसात सेट झालं काहीच अडचण येत नाही. उलट बाकीच्या शेळीला कसं होतं, आपली महाराष्ट्रातली शेळी जर बाहेर नेली आपण बाहेरच्या ह्याच्यात राज्यात नेली तर थोडाफार फरक पडतो. बाहेरच्या राज्यातून आपल्या इथं शेळ्या येतात त्याला पण सेट व्हायला थोडा फरक पडतो. बोरला तुम्ही ऑल इंडियाच्या बाहेरच्या कोणत्याही कंट्रीत नाही पूर्ण काहीच अडचण नाही. आता आम्ही नेपाळ माल पाठवतो, ऑल इंडिया माल पाठवतो ट्रेनला. कधीच कुठल्या कस्टमरचं नाही की वातावरण सेट व्हायला याला काय प्रॉब्लेम आला असं कधीच नाही. आता आपली जात आपल्या महाराष्ट्रातली शेळीची जात आणि ही बाहेरची जात ह्यामध्ये काय साम्य आढळलं तुम्हाला? साम्यामध्ये काय आहे की आता आपले जे तरुण मित्र आहेत त्यांना व्यवसाय जो करताना कधी पण व्यवसाय हा कधी पण पुढच्या स्टेजचा निवडला पाहिजे बरोबर. भविष्यात ज्याला दिवस चांगले येतील असं. कटिंग मार्केट तर आहेच आपल्याकडे, ते कधीच कमी होणार नाही, ते वाढतच राहणार आहे. आपण जोपर्यंत ब्रीडिंग मार्केट आहे तोपर्यंत ब्रीडिंग मार्केट करायचं. त्याच्यानंतर आपण पण कटिंग मार्केट केलं तर पैसे मिळतातच व्यवसायात. कुठलाच व्यवसायात हे नाही. आणि साम्य म्हणजे बाकी सगळं शेळीचे जे गुणधर्म आहेत ते आपले लोकल गावठी शेळी आणि बोर शेळी हे सगळं सेमच आहे, काहीच वेगळं नाही त्याच्यात. खाद्यात पण काहीच फरक लागत नाही. फक्त ही जी काय वैशिष्ट्य आहेत ती फक्त थोडीशी वेगळी आहे बोरची. ब्रीडिंगचं काय महत्व आहे शेळीपालनात? तुमच्या ह्या बोरच्या शेळीपालन व्यवसायामध्ये ब्रीडिंगचं काय महत्व आहे? ब्रीडिंग विषयी तुम्ही काय सांगू शकता? आता ब्रीडिंगचं मध्ये कसं आहे की आपल्या जे पहिला जे पूर्वजांपासून चालत आलाय उस्मानाबादी शेळी किंवा आपण जे महाराष्ट्राच्या बाहेरून शेळी आणतो हे कसं पहिल्यापासून आपल्या इथं म्हणजे त्याची क्वांटिटी पूर्ण झालेली आहे, ते कटिंग मार्केट आहे आपलं. पण बोर जे आहे आपलं ते बोरचा विषय काय आहे की बोर हे अदर कंट्रीतले म्हणजे इंडियाच्या बाहेरचे तर ते आपल्या इथं कमीत कमी असं जसे आपले उस्मानाबादी बिटल वगैरे प्रत्येकाच्या घरी दिसते शेळी तसं दिसायला कमीत कमी अजून एक 10-15 वर्ष तरी जातं डेव्हलपमेंट व्हायला, पूर्ण डेव्हलपमेंट. आत्ता हे बोरचं जे आहे हे इंडियन ह्याच्यात परत स्टड प्रीमियम इम्पोर्ट आत्ता इम्पोर्टचे काय येतात जनावर ते ह्याच्यात खूप अजून स्टेज आहेत. कमीत कमी हे मार्केट एक 15-20 वर्ष तरी कमी व्हायचं ना हाय ह्या स्टेजला राहील. तुम्ही ब्रीडिंगसाठी काय करता? ब्रीडिंगसाठी आपण काय करतो, आपल्या मित्रांकडे 2-3 मित्रांकडे इम्पोर्टेडचे मेल आहेत जे आफ्रिकेतून डायरेक्ट इम्पोर्ट केले, त्या मेलपासून आपण ब्रीडिंग करून आणतो फिमेल सगळ्या. त्या विक्रीसाठी तुमच्याकडे उपलब्ध असतात का?
हो, सगळ्या फिमेल आपल्याकडे. आज तुम्हाला इंडियन लाईन पाहिजे असेल तरी मिळते. इम्पोर्टेड मेलचं पिल्लू पाहिजे असेल, इम्पोर्टेड मेल ब्रीडिंग करून झालेलं ते पण मिळतं तुम्हाला. तुम्हाला ज्या स्टेजचं पाहिजे, तुमची जी इन्व्हेस्टमेंट जे आहे त्याप्रमाणे तुम्हाला मिळू शकतात. ह्या शेळींची जात आहे ते इथं आजारी वगैरे काय पडते का? नाही, बोरमध्ये सगळ्यात मी तुम्हाला सांगितलं ना, सगळ्यात कमी आजारी पडणारे सहनशीलता जास्त असणारे जाती बोर आहे. म्हणजे बिना डॉक्टरचा हा म्हणजे नाही, डॉक्टर हा शेवट लागणार. जनावर आहे शेवट. ते माणसाला डॉक्टर लागतो आणि जनावराचं काय, जनावर आहे ते फक्त काळजी डॉक्टर हा लागणारच. फक्त काळजी घेतली पाहिजे आणि स्वतःनं पण थोडंसं ट्रीटमेंट करायला शिकलं पाहिजे. आज विषय असा होतो, तुमची आज शेळी सकाळी आजारी आहे, तुम्हाला कळलं आज सकाळी शेळी आजारी येते, तुम्ही डॉक्टरच्या जर भरोशावरती असाल, तुम्ही जर काहीच ट्रीटमेंट करत नसाल, फार्मवर तुमचं जे सगळं ते डॉक्टरच पाहतोय, तर डॉक्टरला कसं असतं की डॉक्टरचं काय तुमच्या एकट्याच फार्मवरती डॉक्टर नसतो, त्याला पण भरपूर कस्टमर असतात. तुम्हाला जरी कळलं की सकाळी शेळी आजारी पडली, तुम्ही डॉक्टरला कॉल करणार. मग डॉक्टर त्यांचं रूट कसं असेल त्या रूटने येणार. सगळेच डॉक्टरांचं व्हिजिट असते, त्या व्हिजिटनुसार ते येणार. त्याच्यात तुमचे 4 तास जाणार, कधी 1 तासानं पण येणार, कधी डॉक्टर नाईटला पण येणार, मग 8 तासानं पण. तोपर्यंत जनावर ते ट्रेसमध्ये येतं ना. तेच तुम्ही जर रेग्युलर करत असाल, स्वतः जर काही ट्रीटमेंट वगैरे करत असाल तुम्ही, तर तुम्ही काहीतरी प्राथमिक तरी औषध उपचार तिला करू शकता. त्याच्यावरती ती एक 30-40% तरी कव्हर होऊ शकते. ती स्वतःला माहिती असणं. हा, जनावर ट्रेसमध्ये जाऊ शकत नाही. बरं, गाभण ही शेळी जाते का? काय प्रॉब्लेम येतो का गाभण जाण्यासाठी? नाही, काहीच प्रॉब्लेम येत नाही. लोकांना असं वाटतं की हिचं वजन वाढ जास्त आहे, हिला फॅट जास्त आहे, त्याच्यामुळे हे गाभण राहिला त्रास देत असतील, गाभण राहत नसतील. काहीच नाही, तिचं बॉडी स्ट्रक्चरच ते. जिला बॉडी नाही चांगल्या प्रमाणात ती बोर नाहीच. नुसता कलरवर तुम्ही असं ब्राऊन अँड व्हाईट आहे आणि ती पार अशी पतली आहे फिमेल, तर ती बोर नसू शकते. ते क्रॉस बोर म्हणू शकतो आपण त्याला. बरं, आता तुम्ही हे सांगा की सगळ्यात व्यवसायाचा महत्त्वाचा विषय म्हणजे मार्केटिंग असतो, तर तुम्ही कसं मार्केटिंग करता किंवा विक्रीसाठी काय करता? मार्केटिंगमध्ये कसं आहे, तुम्ही एकदा व्यवसायात आला की ओळखी होतात. पहिली गोष्ट, ओळखीवरून पण मार्केटिंग होतं तुमचं चांगल्या प्रकारे. त्याच्यानंतर आता सोशल मीडिया आहे, फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे. तुमच्यासारखे युट्यूबवाले मित्र आहेत भरपूर. त्याच्या मार्फत, युट्यूबच्या मार्फत तर सगळ्यात जास्त मार्केटिंग कस्टमर येतात. आणि तुम्ही ज्यावेळेस कस्टमरला फेस करचाल, कस्टमरला समजून सांगचाल, त्यावेळेसच पुढचं मार्केटिंग स्वतःच होऊ शकतं. तुम्ही जर कस्टमरला वेळ देऊ शकत नसाल तर तुमचं मार्केटिंग तुम्ही कुठल्याही साईडवर काय टाका, तुमचं मार्केटिंग होणारच नाही. बरेच तरुण आता कोरोनामुळे सगळ्यांना एक माहीत झाले की नोकरीपेक्षा व्यवसाय करणं महत्त्वाचं आहे, तर नवीन तरुण ह्या व्यवसायाकडे वळत आहेत, त्यांना तुमचा काय सल्ला असेल आणि तुमचं काय अनुभव सांगतो? नाही, व्यवसाय बोर शेळीपालन, बोर शेळीपालन असू द्या किंवा दुसरं कुठलंही शेळीपालन असू द्या, व्यवसाय हा चांगला असतो. शेळीपालन कमी खर्चात एका गायच्या खाद्यात 5-6 फिमेल तरी जगू शकतात. एका गायच्या खाद्यात, एका जनावर जे आपण सांभाळतो त्या खाद्यात. आणि पैसे हे मिळतात. आपला व्यवसाय कुणी जरी मी करतो, तुम्ही करत असता तरी पैसे मिळवण्यासाठीच, त्याच्याशिवाय तर काय नाही, त्याच्याशिवाय काहीच विषय नाही. त्यामुळे व्यवसाय करायचा म्हणतो पैसे मिळले पाहिजेत, आणि ज्या व्यवसायात पैसे मिळतात तोच व्यवसाय केला पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचा असा प्रश्न आहे, व्यवसाय आपण जर निवडला शेळीपालन, तर ह्यामध्ये खरेदीमध्ये फसवणूक होऊ शकते, तर ती कशी टाळावी किंवा काय कशी करू शकतात लोक फसवणूक, त्याविषयी तुम्ही काय सांगा? फसवणूक म्हणजे विषय काय आहे की लोकांना असं डायरेक्टली बघून वगैरे थोडी माहिती करून घेतली पाहिजे. स्वतः माहिती करून फार्म पण व्हिजिट केले पाहिजे. 2-4 फार्म व्हिजिट करायचे, बाबा ह्यांचे जनावर काय आहेत, त्यांचे जनावर काय आहेत, दुसरी जनावर काय आहेत. आपल्या ह्याच्यात काय लोकांचं कसं असतं विषय की काय लोक म्हणतात माझं एवढंच बजेट आहे, मला एवढ्यातच जनावर पाहिजे. आता ते जर असं सांगत असतील की माझं एवढंच बजेट आहे आणि एवढ्यात मला जनावर पाहिजे, तर समजा तुम्ही जर मला सांगितलं माझं 5,000 रुपये बजेट आहे, मला 5,000च जनावर पाहिजे. आपण जर मी त्यांना व्हिडिओ पाठवला, मी सांगितलं ह्या जनावरची किंमत 10,000 रुपये, तुम्ही म्हणला नाही माझ्याकडे 5,000 रुपये बजेट आहे, मला एवढ्यातच जनावर पाहिजे, तर मग त्याच क्वालिटीचं जनावर देऊ शकतो आपण. कसं आहे की पुढच्याचा व्यवसाय करणाऱ्याचा पण कॅपॅसिटी काय आहे, त्यानं बाबा त्याचं प्लॅनिंग काय आहे पुढचं, ह्याच्यावरती सगळं अवलंबून आहे. आता लोक काय होतं, 60-70% लोक म्हणतात फसवणूक होते. फसवणुकीचा विषय असा आहे की तुम्ही सांगताना जर असं सांगितलं मला की माझं इथपर्यंत साहेब बजेट आहे, एवढ्यात मला बसवून द्या, मीच असं नाही, कुणी जरी तुम्हाला जनावर दिलं ते परत त्याला म्हणून हा उपयोग नाही ना की ह्यांची बोरची शेळी अशी दिसते ही अशी शेळी दिसते. बऱ्याच लोकांचा हा म्हणणं आहे की बोर व्यवसाय परवडत नाही किंवा बोर व्यवसाय करू नये, तुमचं काय मत आहे? आता कसं आहे, प्रत्येक व्यवसाय नाही कुठली गोष्ट असली तरी नावं ठेवणारे लोकही असतातच.
आमच्याकडे सुद्धा लोक नावं ठेवतात, ज्याला त्याला मला माहिती आहे मला किती पैसे मिळतात त्याच्यात, तुम्हाला माहिती आहे की तुमच्या व्यवसायात तुम्हाला किती. लोकही नावं ठेवणारे असतात. आम्ही ज्यावेळेस बोर घेतलं त्यावेळेस 1 लाख रुपयानं मादा घेतलेला. 5 वर्षापूर्वीची किंमत 1 लाख रुपये. त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस मादा घेतला 1-2 त्यावेळेस पण असे लोक बोलायचे की एवढं कुठं जातं का, एवढं महाग होतं का. आज 6 वर्ष झालं व्यवसाय चालू, कमीत कमी 15-20 फिमेल आहेत. सरासरी कसंही केलं तरी 10-15 लाख रुपयाचं फिमेल आहेत गोठ्यात. बरोबर. तुम्हाला आता वार्षिक किती उत्पन्न मिळतं? वार्षिक एका फिमेल मागं तुम्हाला लमसम कसंही केलं तुम्ही, आता इम्पोर्टेड पासून मेल पासून लोडेड केली तर तुम्हाला 70-80-90 हजार रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्न. तुम्ही जर तुमच्या फार्मवरती एखादा स्टडचा प्रीमियमचा मेल ठेवला, त्याच्यापासून पिल्लं काढून इंडियन म्हणून जरी विकली तुम्ही, तरी तुमच्या शेळी तुम्हाला 1.5 वर्षात 2 वेत दिली तरी सरासरी तुम्हाला 1,00,000-1.25 लाख रुपये उत्पन्न ते देऊ शकते. बरोबर. आता बाकी आपलं काय असा विषय नाही की ते काय विकायचं म्हणून सांगायचं की एवढं माझं एवढ्याला जातं आणि तेवढ्याला जातं. कसं होतं मग ते लोक स्वप्न घेऊन येतात व्यवसायात. लय लोकांचं आम्ही बघितले, स्वप्न घेऊन आले, ह्यांना आज एवढं पैसे कमावल्यात, त्यांना कमावल्यात. करण्यावर ते सगळं डिपेंड. तुम्ही केलं तर तुम्ही कोटीत ते कमवू शकता, तुम्ही केलं तर कोटी लावून तुम्ही झिरोत पण होऊ शकता. बरोबर. स्वतःच्या ह्याच्या जीवावर हा व्यवसाय स्वतः माणूस लक्ष देणारा माणूस पाहिजे. तुम्ही कमीत कमी फार्म मध्ये सकाळी 1-2 तास, संध्याकाळी 1-2 तास तरी पाहिजे, 1 तास तरी पाहिजे. आता माझी जनरल शिप असली तरी मी 7 ते 8 ते 5 मला ड्युटी असते, तरी पण सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1-1.5 तास मी असतोच गोठ्यात. स्वतः माणूस लक्ष देणारा पाहिजे. पूर्ण वर्कर्सवर ठेवला तरी पण तुमचं थोडं तरी लक्ष पाहिजे. शेतकऱ्यांना काय शेवटचा संदेश द्या या व्यवसायाविषयी? शेतकऱ्यांना व्यवसाय बोर शेळीपालन हा सगळ्यात जर शेळीपालनमध्ये चांगला व्यवसाय आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळवणारा व्यवसाय असेल तर बोर शिवार. आणि इंडियात तुम्ही अजून पण बघू शकता 1-2-4 वर्षानं की घरोघरी लोक बोर घ्यायला लोक बोलतील की बोर घेतलं पाहिजे. कारण आत्ताच एक 60-70% लोकांना बोर हे काय हे समजले पण आत्ता इंडियात. आणि अजून एक 10-15 वर्षांत तुम्ही बघताल लोकल शेळी जी आपली दिसते नाही, शेळी दिसायची ना तुम्हाला, पूर्ण बोरच, घरोघरी एक फिमेल सुद्धा बोरची दिसेल. कारण काहीतरी त्याच्यात वैशिष्ट्यच आहे ना. बरोबर. आज एवढे जी लोक असं एवढे जे पैसे लावतात, आणतात, हे करतात, ब्रीडिंग आहेत, ह्या किमती आहेत, त्याचं काहीतरी वैशिष्ट्य आहे. त्याच्याशिवाय तर नाही, असं फुकट तर कोण पैसे देत नाही कोणालाच. ठीक आहे सर, तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल ग्रेट महाराष्ट्र चॅनल करून खूप खूप धन्यवाद. थँक्यू. नमस्कार. अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ग्रेट महाराष्ट्र YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपला महाराष्ट्र, ग्रेट महाराष्ट्र.